नमस्कार, मी श्रेया रेसिपी या मराठी YouTube चॅनलवर आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण झटपट होणारा प्रेशर कुकर मधला व्हेज पुलाव करणार आहोत. चला तर मग बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. एक टोमॅटो चिरून घ्यायचा आहे, त्यानंतर एक कांदा, त्यानंतर खडा मसाला, कोथिंबीर, एक वाटी, चवीनुसार मीठ, तिखट 1 चमचा, हळद पाव चमचा, गरम मसाला 1 चमचा, 10 ते 12 लसूण पाकळ्या, उभा चिरलेलं आलं 1 इंच तुकडा, 4 चमचे तेल आणि कढीपत्त्याची पानं, फ्लावर 1 वाटी, फरसबी 1 वाटी, मटार 1 वाटी आणि गाजराचे तुकडे असे ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 15 मिनिटं भिजवलेले तांदूळ, इथे तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. मी इथे वैष्णवी तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर कुकर गरम व्हायचं आहे, गरम करायला ठेवूया. कुकरमधलं पाणी सुकून जाऊ द्या. 4 चमचे तेल घालूया. तेल आपलं बऱ्यापैकी तापत आलेलं आहे. त्यामध्ये आपण तमालपत्र, वेलची, दालचिनी, हा खडा मसाला पूर्ण तेलामध्ये चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा सुगंध तेलात छान मिसळेल. तेलामध्ये आता गरम मसाला लसूण ठेचून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा स्वाद मस्त, आणि आल्याचे तुकडे हे पण कापून घ्यायचे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं मिक्स करायचे. लसूण आणि आलं व्यवस्थित परतून घ्यायचे. उभा चिरलेला कांदा 1 वाटी, कांदा उभा चिरून मस्त बारीक पातळ घ्यायचा आहे. कांदा मऊ होईपर्यंत तळायचा आहे तेलामध्ये. कांदा लालसर होईपर्यंत परतायचा आहे आपला. कांदा शिजला पाहिजे. मस्त वास येते, वाफही छान येते. तेल पण बऱ्यापैकी मस्त तापलेलं आहे. लसूणही ब्राऊन झालेला आहे. आता कांद्याला हळूहळू तेल सुटत आलेलं आहे, म्हणजे कांदा आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये फ्लावर, फरसबी आणि मटार आणि गाजर ह्या सर्व भाज्या मिक्स करून चांगल्या तेलामध्ये परतायच्या आहेत. आपल्या आवडीनुसार तुम्ही शिमला मिरची, कोणत्याही बटाटे, कोणत्याही भाज्या वापरू शकता. एक वाफ काढायची आहे. त्यानंतर टोमॅटो, एक चिरलेला टोमॅटो, त्याच्याने नंतर काय टाकायचं आहे तर त्याच्याने टोमॅटोमध्ये थोडासा पाण्याचा अंश असतो, तो पाण्याचा अंश त्या भाज्यांमध्ये मिसळला जातो आणि मग एक वेगळाच फ्लेवर तयार होतो. त्यानंतर तिखट 1 चमचा, हळद पाव चमचा,
गरम मसाला 1 चमचा. हे मसाले आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. भाज्यांना पूर्ण लागले पाहिजेत. छान वास पण सुटलेला आहे. खूपच अशी मस्त रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. काहीच वेळ लागणार नाही आपल्याला वेळ नसेल, घरात भाज्या असतील तर पटकन प्रेशर कुकर मध्ये होणारी ही झटपट रेसिपी आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे भिजवलेले तांदूळ मिक्स करूया. वैष्णवी तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळ लगेच पाणी टाकायचं नाहीये. त्याच्यामध्ये तांदूळ चांगला भाजून घ्यायचा आहे. खरपूस असं भाजून घेतल्याने त्याला वेळ लागणार नाही शिजायला. आणि त्याच्यामध्ये 1 तांब्या पाणी मिसळायचं आहे. आणि 1 शिट्टीतच आपले तांदूळ शिजतात. भाज्याही 1 शिट्टीत. प्रेशर कुकरला तांदूळ 1 शिट्टीमध्ये शिजला जातो. पाणी मिक्स करूया. पाणी गरम करायचं आणि पटकन शिट्टी पण येते, गॅसची बचत होते. पाणी गरम आणि कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर पण टाकून मस्त त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आणि प्रेशर कुकरचं झाकण लावून घ्यायचं. प्रेशर कुकरला 1 शिट्टी काढायची. आपलं पुलाव रेडी. चला तर मग सर्व करूया. मस्त असं तोंडाला पाणी सुटलंय. छान मस्त सुटसुटीत झालेलं आहे. माझी पुलाव रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बाय बाय.